व्हेरी गुड मॉर्निंग फ्रेंड्स फ्रॉम बाली. आणि आज आपला आहे 4th डे राईट, 4th डे इन बाली. आणि आज तारीख आहे 6 फेब्रुवारी 2023. सो पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे, बॅकपॅक विथ प्रॅक्स. आणि आज आपण जरा लवकरच उठलो आहे, म्हणजे रोजच उठतो आहे आल्यापासून, पण आज जरा 7 वाजता रेडी झालो आहे आम्ही, कारण की आपल्याला नॉर्थ बाली गाठायचं आहे. सो उलुंदानू टेम्पल वगैरे करायचं आहे. बघूया, पाऊस आहे आणि विंडशीटर डायरेक्ट घालायला लागणार आहे. तर एक पंगा झाला सकाळी सकाळी, आपली चालूच होत नाही बाईक स्कूटर, म्हणजे याची बॅटरी डाऊन झाली आहे, त्याला किकस्टार्ट नाही आहे, तरी चालूच होत नाही आहे. किती काय केलं तरी ती बॅटरी लो आहे. तो बघूया आता सॉर्ट आउट होतं आहे का हे. एवढं सकाळी उठलेलं वेस्ट गेल्यासारखं होईल. नॉर्मल काहीतरी ब्रेकफास्ट करायचं किंवा खायचं म्हणून इकडे आलो आहे. त्याचे नुसते नूडल्स वगैरे दिसतात आहेत, अंडा वगैरे आहे, चिकन ओके, राईस campur. चटणी. हे अंड बनवलेलं आहे तव्यावर. येस, चिकनला आयाम बोलतात, लक्षात ठेवा. हाँ प्लेट आई वॉज त्यांना बघा आपलं पार्सल घेणार आहे, पण आता ते प्लेट वगैरे इथे कॉन्व्हर्सेशनचे खूप कधी कधी इश्यू हातवारे करायला लागतात तुम्हाला, किंवा वर्ड्स यूज करायचे नॉर्मल जे बोलायचे ते. बाईकच्या एवढ्या प्रॉब्लेम्स नंतर फायनली आम्ही पुन्हा एक बाईक रेंट केली आमच्या स्टेमधून आणि उलुंदानू टेम्पलला आलो. पण खूप वेदर असं आहे, पावसाळ्याचं झालं आहे, त्यामुळे फॉगच फॉग आहे, गर्दी खूप आहे. याचसाठी आम्ही सकाळी लवकर निघत होतो 7 वाजता, बट आता एवढे टुरिस्ट आलेत की विचारू नका. याची तिकीट आहे 75,000 पर पर्सन. आपल्याला या बॉटल्स पण मिळाल्या. तिकीट वी हॅव टू शो समवेअर. या गोष्टी लक्षात ठेवा बाईक रेंट करताना, की बाईकला किक आहे, सेल्फ स्टार्ट आहे, त्यामुळे बॅटरी जर लो झाली तर हालत होते, जशी आमची झाली. आणि इकडची पब्लिक म्हणजे लोकल पब्लिक खूप हेल्पफुल आहेत, म्हणजे ज्यांनी आम्हाला खूप वेळा येऊन विचारलं आम्ही काय करत होतो, गाडी चालूच नव्हती होत, पाऊस होता. सो खूप जणांनी हेल्प केली की सांगा ओनरला फोन करा, रेंट ज्यांच्याकडून घेतली आहे. सो आम्ही त्यांना फोन केला, त्यांना सांगितलं आम्हाला आता 2 दिवसाचे पैसे रिटर्न हवेत, आम्ही ते नवीन रेंट करतो आहे बाईक, आणि तुमची बाईकचे आपण त्यांना डिलिव्हरी चार्जेस दिले होते ते रेंट त्याच्यामध्ये इन्क्लूड होतील, आणि 2 दिवसाचा रेंट रिटर्न मिळेल. सो स्वप्नाली त्यांच्याशी बोलली आहे, आणि जिकडे आपण स्टे करत होतो त्या लोकांनी पण सेम रेटला आपल्याला एक स्कूटर अवेलेबल करून दिली. आणि आम्ही 9 वाजता निघालो, आणि गुगल मॅपच्या कृपेने मेसेज आलाय बघा, 140K रिटर्न केलंय रिसेप्शन वरती. ओके, 140K रिटर्न केलेत. वी एक्सपेक्टेड 130, पण 140 गेलेत, विच इज गुड. त्यांची चुकी नाही आहे, बाईकचे कधी कधी प्रॉब्लेम्स होतात, सर्व्हिसला हेल्प केली खूप वेळा, त्यामुळे ते खूप महत्त्वाचं आहे. की असं काय काय जण बोलतात नाही आम्ही रिटर्न नाही देणार किंवा अशा गोष्टी नाहीत. थँक्यू या थँक्यू सो मच, थँक्यू फॉर बिंग हेल्पफुल, थँक्यू सो मच. नो इट्स ओके, थँक्यू सो मच फॉर द. अरे वा, अजून एक गोष्ट चांगली झाली आहे की तिने पण मेसेज केला, त्यांनी स्वतः येऊन बाईक म्हणजे घेणारच होते ते, त्यांनी कॉल केला, पण आपला वायफाय वगैरे बंद होतो स्वप्नालीचा, त्यामुळे नेट नव्हता, त्यामुळे कॉल लागला नाही. कॉन्टॅक्ट नंबर मी माझे दिलेत, आणि हा इंटरनेट माझं आहे, इंटरनेट माझ्या मोबाईलवर चालू आहे. बिकॉज काय होतं, स्वप्नालीचं चार्जर आहे, याचा आयफोन आहे,
त्यामुळे त्याला तो पोर्टेबल चार्जिंगला लागत नाही आणि जर तिचा मोबाईल बंद झाला तर खूप प्रॉब्लेम्स होतील, गुगल मॅप नाही चालणार आणि सगळ्याच गोष्टींचे इश्यू होतील. सो म्हणून माझ्याकडे पोर्टेबल चार्जर आहे आणि सगळ्याच गोष्टी आहेत, त्यामुळे मी माझ्या मोबाईलवर कार्ड टाकलं. तर ह्या गोष्टी पण लक्षात ठेवा फिरताना. सो बघूया उलुंदानो टेम्पल कसं आहे. जे टेम्पल आहे ते लेकच्या बाजूला टेम्पल आहे आणि आतमध्ये फिरायला खूप साऱ्या प्लेसेस आहेत आणि फोटो काढायला भरपूर चांगलं आहे, गार्डनसारखं. तर हे फर्स्ट फ्लोटिंग टेम्पल आहे उलुंदानो बॅराटन टेम्पल आणि जे बॅराटन लेकवर आहे आणि मोस्टली हे रिलेटेड आहे ब्रह्मा, विष्णू आणि शिवा यांच्या रिलेटेड आहे टेम्पलचा जो स्ट्रक्चर आहे तो बालिनी स्टाईलचा आहे, म्हणजे पगोडा स्टाईलमध्ये. हे जो गोल्फ क्लबचा हा हंडारा गेट आहे, हिस्टॉरिकल गेट, तिथे आपण आलो आहे आणि इथे फोटोचे चार्जेस आहेत. फोटो काढायला 30K पर पर्सन, दोघांचे 60K झालेत. सो एवढं जवळ आलो आहे आणि असे इंस्टाग्रामेबल प्लेस आहेत, ते विजिट करा नक्कीच. ड्रोन वगैरे उडवायला इथे एक्स्ट्रा चार्जेस आहेत. 30 60K घेतले. येस 60 का फक्त एक फोटो जो गेट आपल्याला 1760 वेळा लागला आणि थोडी वेटिंग आहे. गाडी असं गोल 6-15 मिनटं वेटिंग आहे इकडे. वेलकम टू वानागिरी हिडन हिल. असे वेगवेगळे स्पॉट आहेत जिथे तुम्ही फोटो काढू शकता. आणि आम्हाला एवढे भारी भारी फोटो मिळालेत आमचे, सुपर. सो इफ यू वॉन्ट दिस टाईप ऑफ फोटोज कम टू वानागिरी हिल्स. वानागिरी हिल्स करून आलो आणि जाताना म्हणजे वरती नॉर्थ व्हॅलीला जाताना पूर्ण हे हिल स्टेशन सारखं आहे. तर इथे स्ट्रॉबेरी वगैरे दिसले आम्हाला भरपूर साऱ्या. तर हे मिनी महाबळेश्वर म्हणू शकतो आपण, सेम तसे काय प्रति बरोबर पण एक नंबर आहे. हां, तुम्ही नॉर्थ बाली नक्की करा जर येणार असाल तर. येस येस रिकमेंड. जेव्हा तुम्हाला नॉर्थ बालीला जायचं आहे ना, तेव्हा गुगलचा मॅप ना आतमधून घेऊन जातो
तुम्हाला व्ह्यू चांगला मिळेल, पण आतमधून गेल्यावर थोडाफार असा रोड आहे, चढणीचा रोड आहे. सो जो मेन हायवे आहे तोच फॉलो करा. रिटर्न येताना पण मध्ये लेफ्ट वगैरे दाखवेल, तर बोर्ड वाचा आणि स्ट्रेट हायवेज फॉलो करा. त्या हायवेने थोडा लेट याल पण सेफ याल, कारण की गाडीचा वगैरे काही इश्यू झाला जर बाईक रेंट घेणार असाल तर तुम्हाला हेल्प वगैरे मिळेल. सो आतमधून जाऊ नका, थोडे रोड म्हणजे असे एकदम डाऊन आहे आणि अप आहे वगैरे, सो त्याची काळजी घ्या. हे सुपर मार्केट आहे आणि इथे सर्व मिळतं तुम्हाला. सगळं तुम्हाला ब्रेड वगैरे पासून सगळं मिळतं. जर तुम्हाला बाहेरचं काही खायचं नसेल तर इथे येऊन काही परचेस करून खाऊ शकता. काही काही गोष्टींची पॅकिंग सेम आहे पण नावं डिफरंट आहेत. सोप आणि कोलगेट घेऊन काय घेतलंय? सोप आणि कोलगेट. मॅग्नम आईस्क्रीम. हे आहे सुपर मार्केट आणि आपण बाहेर आल्यावर इथे खातोय बाजूलाच. आता काहीतरी चांगलं मिळतं असं आम्हाला वाटतंय. इकडे आलो आहे, इथे क्रिस्पी चिकन वगैरे आहे, KFC चिकन, बर्गर पण आहे यांच्याकडे. कबाब आयाममध्ये रोलमध्ये करून देतात आणि हे पोटॅटो वेजी स्वप्नाने घेतले. सकाळी जाता जाता अजून एक किस्सा झाला की आम्ही निघालो आणि आम्हाला कळालं की स्वप्नाने आधी हे पूल व्ह्यूचा जो रूम होता तो 3 डेजसाठी बुक केला होता. आणि मी स्वप्नाला बोललो अरे 2 डेजसाठी इनफ आहे, कशाला 3 दिवस काढते, एक कुठेतरी दुसरीकडे काढूया किंवा दुसरीकडे जाऊ असं माझं मत होतं. पण असं झालं ते स्वप्नाला बोललं जाऊ दे कंटिन्यू करू, आता बॅग्स वगैरे एक्सचेंज करणार तर ह्याच्यामध्ये. तर तेव्हा निघता त्यांनी सांगितलं की तुमचा रूम ऑलरेडी दुसऱ्याला दिला आहे, बिकॉज आधी आम्ही सांगितलेलं की आम्ही आता इथे नाही राहणार. त्यांचंच हॉटेल आहे, त्यांनी म्हणजे दुसऱ्या ह्याच्यामध्ये रूम दिला आहे पण पूल व्ह्यू नाही आहे, पण तो रूम बघा कसा आहे. सो हा एंट्रन्स, इथे तुम्हाला बेसिन, हे वॉशरूम, सेम हँड शॉवर वगैरे यायला, त्याला नव्हता हँड शॉवर. हा मस्त बेड, वॉर्डरोब, इथे बॅग्स वगैरे ठेवायला आहे. आणि हे सगळे आम्ही सकाळी तिकडून बॅगा आणून धपाधप टाकल्या 10-15 मिनटामध्ये कशा ठेवल्या आणि आता फक्त आलो आहे बाहेरून फिरून. आता वाजलेत 8-8:30 आणि त्याच्यानंतर आम्ही हे सगळं आता लावतो आहे. आणि ही बाल्कनी मिळाली, बाल्कनीला काही व्ह्यू नाही एवढा आणि हा स्वस्त पडला आहे, आय थिंक सो 1200 रुपये आपल्याला पर नाईटला पडला आहे. हा पण चालला असता पण स्वप्नाला पूल व्ह्यू आधी बुक केला होता तर तोही चांगला होता, काय प्रॉब्लेम नाही आला. पूल यूज नाही केला बिकॉज दिवसभर पाऊस पडतोय त्यामुळे काय पूलमध्ये जाणार. आणि हे ऍक्च्युअली बेटर का पडलं कारण उबुडमध्ये राहिलो आम्ही, त्याच्यामुळे आम्हाला जवळपास झाल्या सगळ्या गोष्टी. चेंज करण्याचे झिकझिक गेली आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे इथे पाऊस पडतोय सारखं ना घेऊन नाही येऊ शकत. हॉटेल्स बघायला गेलो तर आपला टाइम जाणार, प्लस आपण टायर्ड होणार. त्या वेळेमध्ये आपण ऑलमोस्ट 1 ते 2 पॉइंट्स कव्हर करू शकतो. एक तुम्ही असं करू शकता की ऑलरेडी बुक करा Airbnb किंवा अगोडावरून वगैरे असं हॉटेल्स, नाही तर तुम्ही उबडमध्ये या एका ठिकाणी हे घ्या. प्रॉब्लेम हा होतो की कसं होतं माहिती आहे, तुम्ही ऑनलाईन बुक करता सगळं पण जेव्हा तुम्ही इथे येता तेव्हा प्लॅन पूर्ण चेंज होतो. कसं होतं दिवसभर आपण बाहेर असतो आणि मग कुठला चांगला लक्झरियस स्टे घेतला मग त्याचे पैसे भरलेले असतात, मग तो दिवस तुम्हाला तिथे स्पेंड करावा लागतो, मग तो खूप पैसे वेस्ट झाल्यासारखे वाटतात आपले. सो खूप थकलो आहे जास्त. स्वप्नाला बघा मी पण थकलो, लवकर झोपू. उद्याचा प्लॅन आता रात्री बनवू आम्ही, कुठे जायचं आहे ते माहीत नाही. सो गाईज हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट्स करून सांगा. सबस्क्राईब करा आमच्या YouTube चॅनलला बॅकपॅक विथ प्रॅक्स आणि शेअर करा आपल्या व्हिडिओज, कमेंट्स करा कशा वाटला. आणि बाली व्लॉग बघूया आपला पुढे कुठे घेऊन चाललाय आपल्याला. सो स्टे ट्यून गाईज, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.